श्री शाहू नरपती हर्ष निदान बाजीराव बल्लाळ मुख्य प्रधान ही मुद्रा सार्थ करणारं श्रीमंत बाजीराव पेशवे हे वादळ भारतीय भूखंडावर अशा प्रकारे घोंगावलं की मोठमोठ्या राजसत्ता देखील या वादळाला शरण गेल्या। 40 वर्ष भारतीय उपखंडाने पाहिलेल्या या सुंदर स्वप्नाची अखेर झाली तीही जागा मध्य प्रदेशातलं नर्मदेकाठचं रावेर। राऊंच्या निधनानंतर नानासाहेबांच्या आज्ञेनुसार ग्वाल्हेरच्या राणोजी शिंदेंनी इथे समाधीस्थळ उभारलं। चहूबाजूंनी असलेल्या वरांड्याच्या मध्ये उभारलेली समाधी थोडी ऑफ सेंटर आहे। ही वास्तू तशी साधीच आहे पण या वास्तूला दुःखाचे किनार आहे। इथे एक विलक्षण योद्धा चिरनिद्रा घेतोय। या जागेत एक वेगळीच ऊर्जा आहे। छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वप्न सत्यात उतरवताना मराठ्यांचं स्थान अहद भारतात ज्या व्यक्तीने बळकट केलं ती व्यक्ती म्हणजे श्रीमंत बाजीराव पेशवे। त्यांचं अखंड आयुष्यच धकाधकीचं होतं। राऊंनी भारताच्या विविध भागात मराठी अंमल बसवताना अनेक वीर घराणी मराठा साम्राज्याला जोडली, यवनांवर जरब बसवला, माळव्यासोबत चक्क दिल्लीला देखील गवसणी घातली। मराठ्यांच्या या पेशव्यांनी उभ्या हयातीत बाह्य शत्रूंना सामोरे जात अंतर्गत विरोधही पत्करला। प्रत्येक महान व्यक्तीच्या आयुष्यात बहुधा अशा घटना घडल्याच आहेत। समाधीस्थळाच्या भोवती असलेल्या या सराईचा वापर नर्मदा परिक्रमा करणारे भाविक मुक्कामासाठी करतात। या सराईच्या झरोक्यातून दिसणाऱ्या वळणदार नर्मदेचे लोभस रुपडं ही एक वेगळीच अनुभूती आहे। समाधीस्थळाजवळच असलेल्या या कमानीदार वाडास्वरूप वास्तूची आज दुर्दशा झाली आहे पण तरी एकेकाळी बाजीराव पेशव्यांच्या जिगरबाज मराठा सैन्याची ताकद या वाड्याने जवळून अनुभवली आहे। April 28, 1740 हा दिवस मराठ्यांच्या इतिहासातला आणखीन एक वाईट दिवस। निमित्त झालं ते विषम ज्वराचं। शर्थीचे प्रयत्न करणारे वैद्य थकले, पाळ्यात ठेवलेले देव तसेच अशुचित राहिले, संत वाहणारे रेवा काही काळ स्तब्ध झाली। मराठ्यांचा हा असामान्य पेशवा अनंतात विलीन झाला। शनिवारवाडा आज पोरका झाला। शहाजीराजे, जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज यांच्यानंतर मराठा साम्राज्याला बसलेला हा आणखीन एक धक्का। थर थर कापे अरिदल सारा समर भूमि में वो उमराव चले, सिंह गर्जना चहु ओर हो जब अश्व आरूढ बाजीराव चले। श्रीमंत बाजीराव पेशव्यांना ट्रॅव्हर बिस्सा मानाचा मुजरा।